नमस्कार, फूडकट्टामध्ये आपलं स्वागत आहे। आज मी करणार आहे साबुदाण्याचं थालीपीठ। त्यासाठी आपल्याला लागणार आहे रात्री भिजवलेला साबुदाणा, रात्रभर भिजवलेला। हे साबुदाणा भाजून त्याचं पावडर करून घेतले मिक्सरमध्ये, साबुदाण्याचं पीठ करून घेतलंय। हिरव्या मिरच्या घेणार आहे बारीक करून, दाण्याचं कूट अर्धी वाटी, भाजलेल्या दाण्याचं कूट, आणि हे जिरे भाजून अर्धवट क्रश करून घेतले, भाजलेले जिरे। आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड पण आपण वापरणार आहे थालीपीठात। आणि तिखट, मीठ चवीसाठी। आता आपण साबुदाणा घेऊ मिक्सिंग बाउलमध्ये। हा रात्री भिजवलेला आहे। यात आपण आता एक टेबलस्पून साबुदाणा पीठ घालायचं आहे बाइंडिंगसाठी। भाजलेल्या साबुदाण्याचं पीठ। आता आपण यात एक टेबलस्पून दाण्याचं कूट घालायचं आहे, भाजलेल्या दाण्याचं कूट। अर्धे क्रश केलेले जिरे घालायचे, अर्धा चमचा। हा एक वाटी साबुदाणा आहे भिजवल्यानंतरचा, एका थालीपीठासाठीच हे प्रमाण आहे। ही भाजलेल्या जिऱ्याची बारीक पूड आहे, ही पण घालू म्हणजे छान टेस्ट येते थालीपीठाला। आणि या ज्या मिरच्या आहेत ह्या आपण तुकडे न करता आपण ह्याचे मध्ये चिरून घेऊ। मिरची आधी अशी मध्ये काप करून घेऊ। वांग जसं आपण करतो, भरलं वांग दोन्ही बाजूनी फोडतो, तशी ही मिरची इथपासून इथे सोडायचं, इथपासून नाही फोडायची, पुढे फोडायची म्हणजे आपल्याला चिरता येईल। आणि मग हे जे आपण तुकडे करायचे बारीक, किंवा तुम्ही मिक्सरमध्ये पण क्रश करून घेऊ शकता। त्याच्यामुळे काय होतं, थालीपीठ करताना ते मिरचीमुळे फुटत नाही। मिरची जर तुकडे घातले थालीपीठात तर ती मध्ये थालीपीठ फुटतं, सलग राहत नाही। म्हणून ही मिरची अशी बारीक चिरून घ्यायची मध्ये फोडून। या दोनच मिरच्या मी घेते, आपण एकच थालीपीठ करणार आहे। आणि आपण आता ह्या मिश्रणात आपण ही मिरची घालू। आणि चवीसाठी आणि कलरसाठी आपण अगदी थोडं तिखट घालू, कारण मिरची घालतोय आपण, खूप थोडं घालायचं। आणि मीठ चवीप्रमाणे मीठ घालायचं। आता आपण हे मिक्स करून घेऊ पीठ। हात ओले करण्याआधीच मी इथे तव्याला तूप लावून ग्रीस करून घेतलंय। आता आपण हे पीठ मिक्स करू। दाण्याचं कूट घालायचं आहे आता मिक्स केल्यावर, आणि मग परत मिक्स करू आपण।
अजून थोडा कूट घालू, कमी वाटला तर परत घालायचा. छान गोळा करून घेऊ. चांगलं घट्ट पीठ मळून घेतलं ना की आपलं थालीपीठ छान सलग होईल. आपल्याला उपासाला हे टिफिनमध्ये कॅरी पण करता येईल. साबुदाणा पीठ घातल्याने खूप छान वेगळी टेस्ट येते. आणि बाइंडिंगसाठी पण साबुदाण्याच्या पिठाचा उपयोग होतो. आता हा गोळा आपण थोडा भिजत ठेवू, 20 मिनिटं थांबवू आपण. त्याच्यावर झाकण ठेवू. आपण आता हे उपासाचं थालीपीठ थापायला घेऊ. गोळा थोडा घट्ट वाटला तर थोडं आपण पाण्याचा हात लावून पिठाला थोडं सैल केलं की थापायला सोपं जातं. थोडं थोडं पाणी घालून थोडं सैलसर करून घेऊ. गोळा जास्त सैल नाही, थापण्यापुरता झाला थापण्याजोगा की मग आपण थापायला घेऊ. वाटीत असं पसरट वाटीत पाणी घेऊन थोडं थोडं आपण असं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि मग थापायचं. नाहीतर पीठ हाताला लागून असं उचललं जातं थापताना. मध्ये मध्ये पाण्याचा हात लावायचा. हे आपलं साबुदाण्याच्या पिठामुळे सलग थालीपीठ होणार आहे. नाहीतर मग, आणि मिरची पण आपण बारीक बारीक चिरली आणि मिरचीमुळे पण इथे मध्ये मध्ये फुटतं. आणि मग पूर्ण होईपर्यंत तुकडे होतात. पिठामुळे पण, साबुदाण्याच्या पिठामुळे बाइंडिंग आलं आहे त्याला. आपण आता मध्ये एक होल करू, म्हणजे यात आपण मध्ये मध्ये तूप सोडू शकू. आपण आता गॅस चालू करून त्यावर एक थापलेलं थालीपीठ त्याचा तवा ठेवू आणि त्यावर झाकण ठेवू आपण. आणि मग जेव्हा मध्ये थोडंसं वाटेल की हे कोरडं होतं तर आपण तूप सोडू त्यावर, किंवा तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरू शकता. याआधी मी जे उपासाच्या पदार्थाचे व्हिडिओ केले त्यात स्नॅक्स पण आहेत. ते तुम्ही प्रवासात पण कॅरी करू शकता. खाऊ म्हणून प्रवासात कॅरी करण्यासारखे पण पदार्थ मी केलेत. ते तुम्ही बघा, त्याचे व्हिडिओ बघा त्या रेसिपीचे, उपासाच्या स्नॅक्सचे, आणि करून पहा. आता हे पण थालीपीठ आहे, हे साबुदाण्याच्या पिठामुळे छान एकसंध होणार आहे. त्यामुळे डब्यात कॅरी केल्यावर ते तुकडे होणार नाही आहेत त्याचे. गॅस मीडियम गॅसवर ठेवू आपण. मध्ये मध्ये आपण बघू, अजून इथे असं शिजलं नाही वरनं. हे असं निघू शकत नाही, हे तुकडे होतात आत्ताच काढलं तर. थोडं थांबायचं, वाफ येऊ द्यायची. याची पण तुम्ही तयारी आधी करू शकता. साबुदाणा रात्री भिजवलेलाच असतो. साबुदाण्याचं पीठ तुम्ही
15 दिवस महिनाभर आधी पण करून ठेवलं तरी ते खूप टिकतं. साबुदाणा भाजून त्याचं पीठ करायचं, म्हणजे ते यात घातलं की लवकर आपल्याला डब्यात न्यायला पण लवकर करता येतं. सकाळी घाईच्या वेळेत अजून थोडा वेळ आहे, अजून थोडं शिजायचं आहे. आता इथे अजून हे पांढरं दिसतंय, हे इथे पांढरं दिसतंय, ही बाजू शिजल्यासारखी दिसते. जे न्यूली मॅरिड आहेत किंवा बॅचलर आहेत त्यांच्यासाठी ह्या टिप्स उपयोगाच्या आहेत. जे इथे पांढरं आहे याचा अर्थ हे अजून शिजलं नाही आणि आपण हळूच असं बघायचं, अजून तुकडा पडू शकतो आणि आपण अजून झाकण ठेवू आणि एकदम बारीक ठेवू. गॅस थोडा वेळ लागला तरी चालेल, पण साबुदाणा हा पटकन होणारा पदार्थ आहे. साबुदाण्याचे थालीपीठसुद्धा व्हायला वेळ लागत नाही, पण करपतं पण खूप लवकर खालून, म्हणून गॅस एकदम बारीक ठेवला तरी चालेल. कितीही तुम्ही स्लो केलं तरी ते लवकरच होतं, खूप वेळ पण नाही घेत साबुदाणा शिजायला. मध्ये मध्ये बघायचं. आता बघा, आता हे सगळीकडे वाफ आलेली आहे, याचा कलर बदलला आहे, थोडा ब्राऊन कलर होत आला आहे आणि आपण आता हळूच बघायचं. बघा खाली अजून काही झालेलं नाही आहे, ब्राऊन पण झालं नाही खाली. थोडा मोठा करायचा अशा वेळेस गॅस, झाकण काढल्यावर थोडा मोठा करायचा. ज्यांना हे भीती वाटते हे जमेल की नाही, तुटेल का, त्यांनी 2 हवं तर 2 उचटणी 2 उलटणी वापरायची, म्हणजे मग तुम्हाला असं बघता येतं. अजून ब्राऊन कलर आला की मग आपण उलटवते. आत्ता उलटवलं तरी चालणार आहे, पण अजून खालून पूर्ण शिजायचंच आहे. साबुदाणा इतपत शिजलेला पण चांगलाच लागतो, कारण भिजवलेला असतो आपण रात्रभर. आणि हे कोणाकोणाला जास्त आवडत नसेल तर ह्या स्टेजपर्यंत पण शिजवून तुम्ही खाऊ शकता. थोडंसं आपण फिरवून 2 उलटणी घ्या हवं तर, म्हणजे कसं तुटणार नाही. एका उलटण्याने न करता असं तुम्ही आधाराला दुसरा उलटणी घ्या आणि असं थोडं बघू शकता. अजून आपण कोरडं झालंय तर तूप आवडत असेल तर आपण घालू शकतो. ज्यांना डाएट नको असेल, डाएट असणाऱ्यांनी नका घालू, पण गरज नाही आहे, पण आपण घालू. आणि मग आता हे घातल्यावर मध्येच आहे म्हणून आपण हे थालीपीठ असं फिरवून घेऊ, म्हणजे सगळीकडे ते तूप पसरेल तव्याला खालनं आणि आपल्या थालीपीठाला सगळीकडे तूप लागेल. ते सगळं तूप पसरवल्यावर जिरलंय सगळं थालीपीठात. आता इतपत ब्राऊन झालंय हे. आता हळूहळू ब्राऊन व्हायला सुरुवात झाली आहे. खुसखुशीतपणा येण्यासाठी एवढं करायचं. ज्यांना खुसखुशीत नको असेल, मऊ हवं असेल, त्यांनी या आधीच उलटलं तरी चालेल. आता आपण ही दुसरी बाजू शेकून घेऊ तव्यावर. हे पहा, हे पूर्ण झालं आपलं. आता हेच आपण मिरचीचे तुकडे असते ना, तर मध्ये मध्ये जरा फुटलं असतं, ते मध्ये मध्ये फुटून त्याचे तुकडे झाले असते उलटताना, शिजवताना. म्हणून आपण एक तर मिक्सरमध्ये क्रश करून घ्यायची, किंवा मी दाखवलं त्याप्रमाणे मध्ये 4 चिरा पाडून मग त्याचे तुकडे करायचे मिरचीचे. मिरची आणि तिखट दोन्हीची चव छान लागते, म्हणून मी दोन्ही घातलं आणि कलरही येतो तिखटामुळे. आज मी मिरची जास्त घातली आणि तिखट कमी घातलं. तुम्हाला जर कलर हवा असेल तर तुम्ही मिरची अगदी कमी घाला टेस्ट पुरती, आणि तिखट थोडं जास्त घाला आणि अजून छान कलर येईल, यापेक्षा चांगला कलर येईल.
आपलं आता खालून पण होणार आहे. आता खरं तूप घातलं तरी चालणार आहे, पण मी आता घालत नाही. कलर येईल आता त्याला, खालून पण ब्राऊन कलर बदलेल खालून पण. आता हे आपलं थालीपीठ पूर्ण झालंय. माझ्या रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ बघून तुम्ही रेसिपीज ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये लिहा, तुम्हाला नक्की आवडतील. आता आपण हे थालीपीठ आपलं झालेलं आहे. गॅस बारीक किंवा बंद केला तरी चालेल. आपण सर्व करायला घेऊ शकतो. हे आपलं उपासाचं थालीपीठ खायला रेडी आहे. दह्याबरोबर खायला किंवा हिरव्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा दाण्याच्या चटणीबरोबर पण तुम्ही हे थालीपीठ खाऊ शकता. टिफिनमध्ये पण तुम्ही कॅरी करू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.